हाय फ्रेंड्स, मोनास फॅशन अँड किचनमध्ये आपले स्वागत आहे। आज आपण बघणार आहोत चटपटीत अशी मसाला दही भेंडी। पण त्या अगोदर माझ्या चॅनलला तुम्ही सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडल्यास लाईक आणि शेअर करा। चला तर मग आजच्या रेसिपीला सुरुवात करूया। तर मसाला दही भेंडी बनवण्यासाठी सर्वप्रथम आपण सर्व मसाले काढून घेणार आहोत। त्यासाठी आपल्याला लागणार आहेत 1 चमचा लाल तिखट, 1 चमचा धने पावडर, अर्धा चमचा किचन किंग मसाला, अर्धा चमचा हळद आणि अर्धा चमचा कसुरी मेथी। हे सर्व मसाले आपण घेणार आहोत। या इथे मी पावशेर भेंडी स्वच्छ धुवून आणि पुसून तिचे मीडियम साईजमध्ये कट करून घेतलेले आहेत। यानंतर आपण एका वाटीमध्ये 4 चमचे दही घेणार आहोत आणि हे दही चांगले फेटून घ्यायचे आहे, जेणेकरून ग्रेव्हीमध्ये टाकल्यानंतर दही फाटणार नाही। त्यामुळे हे चांगले फेटून घ्यायचे आहे। त्यानंतर इथे आपण अर्धा तुकडा दालचिनीचा घेतलेला आहे, अर्धा चमचा जिरं घेतलेला आहे, अर्धा चमचा मोहरी, 2 लवंग आणि 1 तेजपत्ता घेतलेला आहे। यानंतर पेस्ट बनवण्यासाठी आपण 1 हिरवी मिरची, अर्धा आल्याचा तुकडा घेतलेला आहे, 7 ते 8 लसूण पाकळ्या घेतलेल्या आहेत, 1 मोठ्या साईजचा टोमॅटो चिरून घेतलेला आहे। त्यानंतर 2 मीडियम साईजचे कांदे चिरून घेतलेले आहेत। चला तर मग आपण आज आपली आजची रेसिपी बनवायला सुरुवात करूया। सर्वप्रथम मी इथे एका पॅनमध्ये 3 ते 4 चमचे तेल घेतलेले आहे। तेल जरा जास्तच घ्यायचं आहे, कारण हे तेलामध्ये आपल्याला भेंडी फ्राय करून घ्यायची आहे। यानंतर आपण तेलामध्ये भेंडी टाकणार आहोत। सर्व भेंडी टाकल्यानंतर भेंडी छान अशी परतून घ्यायची आहेत। भेंडी थोडी परतल्यानंतर या इथे आपण त्यावर झाकण ठेवणार आहोत 5 ते 7 मिनिटं। 5 मिनिटांनी झाकण काढून बघूया, भेंडी छान अशी परतलेली आहे। त्यानंतर सर्व भेंडी आपण एका वाटीमध्ये काढून घेणार आहोत। इथे आपण सर्व भेंडी वाटीमध्ये काढून घेतलेली आहेत। यानंतर त्याच पॅनमध्ये आपण 1-2 चमचे पुन्हा तेल टाकणार आहोत। तेल चांगलं तापले की यामध्ये तेजपान, लवंग आणि दालचिनीचा तुकडा टाकून घ्यायचा आहे। यानंतर आपण याच्यामध्ये बारीक चिरलेला कांदा घालणार आहोत। कांदा हा थोडासा लालसर होईपर्यंत परतून घ्यायचा आहे। जास्त कांदा शिजून द्यायचा नाहीये, कारण आपल्याला याची पेस्ट करायची आहे। हे बघा, इथे आपला कांदा थोडासा लालसर झालेला आहे। आता याच्यामध्ये आपण चिरलेला टोमॅटो टाकूया। टोमॅटो टाकून हे मिश्रण हलवून घ्यायचं आहे। कांदा आणि टोमॅटो परतल्यानंतर त्यामध्ये आपण टाकणार आहोत 7 ते 8 लसणाच्या पाकळ्या, अद्रकचा तुकडा आणि 1 हिरवी मिरची। हे पुन्हा एकदा आपण हलवून घ्यायचं आहे। यानंतर आपण हे सर्व मिश्रण एका मिक्सर जारला काढून घेणार आहे। इथे मी सर्व मिश्रण मिक्सर जारला काढून घेतलेलं आहे आणि याची आपण एक छान अशी स्मूथ पेस्ट बनवणार आहोत। हे बघा, इथे मी कांदा टोमॅटोची पेस्ट बनवून घेतलेली आहे। यानंतर पॅनमध्ये पुन्हा 2 चमचे तेल घेणार आहे। तेल तापल्यानंतर त्यामध्ये मोहरी, जिरं आणि हिंग टाकून घेणार आहे। यानंतर आपण जी बनवलेली पेस्ट आहे ती याच्यामध्ये टाकून छान अशी परतून घ्यायची आहे। इथे मी तेलामध्ये पेस्ट छान अशी परतून घेत आहे। यानंतर आपण याच्यामध्ये सर्व मसाले टाकणार आहोत। मसाले टाकल्यानंतर पुन्हा एकदा पेस्ट अशी छान परतून घ्यायची आहे। आता यामध्ये मीठ टाकून घ्यायचं आहे। मीठ हे चवीनुसार टाकायचं आहे। मीठ टाकल्यानंतर पुन्हा एकदा हे मिश्रण छान असं परतायचं आहे। यानंतर आपण यामध्ये दही टाकलेलं आहे। दही टाकल्यानंतर
ही पेस्ट मी पुन्हा छान अशी परतून घेत आहे। हे बघा, आपल्या पेस्टला छान अशी ग्रेव्ही आलेली आहे। आता यावर 2 मिनिटं झाकण ठेवून ही ग्रेव्ही आपण शिजवून घेणार आहोत। 2 मिनिटांनंतर झाकण काढून ही ग्रेव्ही पुन्हा एकदा छान अशी हलवून घेणार आहोत। यामध्ये मी जे मिक्सरच्या भांड्याला पेस्ट काढून घेतलेली आहे त्यामध्ये पाणी टाकून तेच पाणी या पेस्टमध्ये ॲड केलेलं आहे। तुम्हाला पाहिजे असेल तर तुम्ही यात आणखी पाणी ॲड करून ग्रेव्ही थोडीशी पातळ करू शकता। इथे मी अजून पाणी टाकून ग्रेव्ही थोडीशी पातळ करून घेतलेली आहे। यानंतर मी यावर पुन्हा 1 मिनिट झाकण ठेवून ग्रेव्ही शिजवून घेणार आहे। हे बघा, 1 मिनिटानंतर बघा ग्रेव्ही छान अशी शिजलेली आहे। यानंतर आपण याच्यामध्ये फ्राय केलेली भेंडी टाकणार आहोत। भेंडी टाकल्यानंतर मिश्रण छान असं हलवून घ्यायचं आहे। भेंडी शिजण्यासाठी आपण यावर पुन्हा 1-2 मिनिटं झाकण ठेवणार आहोत आणि छान अशी भेंडी शिजवून घेणार आहोत। 2 मिनिटानंतर पुन्हा आपण झाकण काढूया। यावर आपण बारीक चिरलेली कोथिंबीर टाकून घ्यायची आहे। हे बघा, झाली आपली मसाला दही भेंडी तयार। आजची रेसिपी आवडल्यास माझ्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा। धन्यवाद।